नमस्कार. आज आपण कॅल्शियम, फायबर, आयरन, व्हिटॅमिन सी आणि इतरही औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेल्या पालकचे थालीपीठ बनवणार आहोत. तर चला मग हे थालीपीठ कशी बनवायचे ते आता बघू. तर पालकचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी पालक घेतला आहे. पालक निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलात आणि कोवळ्या देठांसह आपण हा पालक घेतलेला आहे. त्यानंतर पालक बारीक कट करून घेतला आणि कट केलेला पालक आपण वाटीने मोजून घेऊ. तर 1, 2, 3 आणि 4 वाट्या आपण बारीक कट केलेला पालक घेतला. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर 1 वाटी आपण घेतली. आता आपण पीठ घेऊ. तर बाजरीचे पीठ 1.5 वाटी आपल्याला घ्यायचे. तर 1.5 वाटी पीठ आपण बाजरीचं घेतले. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेऊ किंवा ज्वारी आणि बाजरीचे पीठ आपण समप्रमाणात घेतलं तरीही चालेल. त्यानंतर अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलं आणि अगदी पाव वाटी आपण यात गव्हाचं पीठ घालू. त्यानंतर पीठ आणि पालक व कोथिंबीर आपण छान मिक्स करून घेऊ. आपण इथे पिठाच्या दुप्पट पालक आणि कोथिंबीर घेतली आहे आणि त्यामुळे हे थालीपीठ अगदी हलके आणि चवीलाही अगदी छान लागतात. तर आता 2 ते 3 चमचे आपण इथे पांढरे तीळ टाकून घेतोय. त्यानंतर एका अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस आपण इथे पिठामध्ये घातलाय. त्यामुळे चटपटी तशी चव येते. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतला आणि ओवा असा हातावरती रगडून घालायचा आहे. त्यामुळे त्याचा स्वाद आणि सुगंध दोन्हीही छान येतात. त्यानंतर जिरं देखील त्याप्रमाणेच आपल्याला हातावरती असं रगडून घालायचं आहे. त्यानंतर साधारण पाव चमचा आपण हळद घातली आणि पाव चमचा घरगुती लाल तिखट घातले. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ याची आपण पेस्ट केली आणि साधारण 1.5 चमचा आपण ही मिरची लसणाची पेस्ट घालत आहोत. आणि ह्या पेस्टमध्ये मीठ घातले हे लक्षात घेऊन आपण चवीनुसार पुन्हा थोडंसं मीठ घातले आणि त्यानंतर साधारण 1 ते 2 चमचे आपण यात तेल घातले. त्याऐवजी तूप घातलं तरीही चालेल. आपण आपल्या आवडीप्रमाणे तेल किंवा तुपाचा इथे वापर करायचा आहे. आणि आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ज्या वाटीने आपण हे सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने 1 वाटी बारीक कट केलेला कांदा आपण इथे ह्या मिश्रणात घालतोय. आणि आता सर्व साहित्य पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. यापूर्वी आपण पालकाची दशमी ही रेसिपी बघितलेली आहे. तर आज आपण थालीपीठ बनवत आहोत आणि या थालीपीठासाठी आपल्याला हे पीठ थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं आहे, कारण थालीपीठ आपल्याला थापायचे आहेत. तर आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता एक स्वच्छ कपडा आपण घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये ओला करून घेतला. आता पोळपाटावरती कपडा टाकून घ्यायचा आहे. तवा गरम होण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे आणि आपल्याला थालीपीठ किती मोठं बनवायचं त्यानुसार आपण पीठ घ्यायचं आहे आणि पाण्याने हात ओला करून आपण हे थालीपीठ आता छान एकसारखं थापून घ्यायचं आहे. जाड बारीक न करता आपण हे एकसारखं थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि त्याला 5 ते 6 छिद्र बनवायचे. तवा तापलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि अलगद कपड्यावरचं थालीपीठ तव्यावर घालून घ्यायचे आणि कपडा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर थालीपीठाच्या छिद्रांमध्ये आणि साईडने आपण थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आता झाकण ठेवून आपण मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट हे थालीपीठ छान शेकून घेणार आहोत. तर बघा 1-2 मिनिटानंतर थालीपीठाचं वरच्या बाजूचं मॉइश्चर कमी झालं आहे
आणि आता थोडंसं तेल लावून आपण हे उलटून घेतलं आणि पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी त्यावर आपण झाकण ठेवू, म्हणजे दोन्ही बाजू छान भाजल्या जातात. तर बघा, आता आपलं हे थालीपीठ अगदी छान दोन्ही साईडनी गोल्डन कलरवर भाजून झालेलं आहे. आपण हे थालीपीठ ठेच्यासोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकतो. आपल्या आवडीप्रमाणे तेल, तूप, बटर यासोबत देखील आपण ते सर्व करू शकतो. तर हे थालीपीठ चवीला अप्रतिम आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीनं खातील असं हे थालीपीठ होतं. तेव्हा आपण देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.